त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। श्री स्वामी समर्थ समग्र दर्शनाचे सावंतवाडी विठ्ठल मंदिरात आयोजन करण्यात आले। श्री स्वामींच्या चरण पादुकांचे फोटो, श्रींचे प्रमुख शिष्य, श्रींच्या स्पर्शित वस्तू आणि लीलास्थळांचे चित्र दर्शनाचे आयोजन करण्यात आले। की स्वामी समर्थ महाराज हे 150 वर्षांपूर्वी अक्कलकोटमध्ये वावरत होते। आज आपण अक्कलकोटात जातो आणि अलीकडच्या सगळ्या गोष्टींची दर्शनं घेऊन येतो, पण 150 वर्षांपूर्वी अक्कलकोट कसं होतं हे दर्शन सर्वांना घडलं पाहिजे। आणि मी गेली 27 वर्ष हे कार्य करत असल्यामुळे त्याचे बरेच फोटोग्राफ्स, माहिती, संदर्भ आहेत, तर त्याचं एकत्रीकरण करून सर्वांना दर्शन घडवावं। किंवा स्वामी समर्थ महाराजांचे त्या काळामध्ये 16 फोटो निघाले, तर ते ओरिजिनल फोटोग्राफ्स दर्शनासाठी ठेवावे। स्वामींनी वेगवेगळ्या भक्तांना आपल्या पादुका दिल्या, त्या पादुकांची पण दर्शनं सर्वांना जाऊन घेणं शक्य नाही। महाराष्ट्रभरामध्ये अशी जवळजवळ 60 मठ आहेत, त्या मठामध्ये प्रत्येकजण केव्हा पोचेल, तर त्यामुळे तिथल्या पादुकांचे फोटो किंवा त्यांची जी पहिल्या फळीतले जे शिष्य होऊन गेलेले अशा 35 शिष्यांचे फोटो, अशा पद्धतीचा तो दर्शन सोहळा आहे।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.